बोलेगा था ना अचानक समाधि तुम उत्थान पाओगे, बोले ना था ना समाधीतून अचानक जाग आली आणि जाग येताना काय झालं, जाग आल्याबरोबर त्यांनी त्या वेळेस आपले डोळे उघडले ना, तर डोळे उघडल्याबरोबर त्यांच्या डोळ्यातून एक अश्रू खाली पडला आणि त्या अश्रू पासून ज्याची निर्मिती झाली त्याला म्हणतात रुद्राक्ष। रुद्राक्षाची निर्मिती कशी कोणापासून झाली, भोलेनाथांच्या अश्रू पासून झालेली आहे बर का। आणि मग हे जे रुद्राक्ष आहेत आज समाजामध्ये आपण बघतो रुद्राक्ष फक्त एक मुखी ते 14 मुखीचे बर का, किती मुखी, एक मुखी ते 14 मुखीच रुद्राक्ष आहे, याच्या वरती 14 मुखीच्या पुढे रुद्राक्ष नसतो। आज गैरसमज पसरवले जातात की हमारे पास 15 मुखी है, हमारे पास 21 मुखी है, हमारे पास हे सगळे बनावट आहे, नॅचरल नाही, हे बनवले जातात, साच्यामध्ये बनवले जातात, आणि त्यांना असा कलर वगैरे इतकं गोड केलं जात। बघा जे बनावट असताना ते जास्त रुपटतं लोकांना, ओरिजिनल नाही समजत, ओरिजिनल वस्तू कधी चांगली नाही दिसत पण बनावटी वस्तू ना दिसायला चांगली असते, आपण त्याच्यावर भुलतो, त्याचा रंग बघून वा वा काय सुंदर रंग आहे महाराज हे घेतला पाहिजे हा रुद्राक्ष, तसं नाही, रुद्राक्षाची महिमा फार वेगळी आहे। मग कोणी एक मुखी रुद्राक्ष घालतो, कोणी दोन मुखी, तीन मुखी, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, 11, 12, 13 आणि 14 मुखी, याच्यावरती रुद्राक्ष नसतो। आपण घालत असाल कोणता घालतात